काचेच्या लादीमधून प्रकाश किरण जाताना त्यांचे अपवर्तन होते हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. या ठिकाणी काच व हवा यांच्यामध्ये एक सीमारेषा आहे. काचेची लादी आयताकृती असल्यामुळे ह्या दोन सीमारेषा एकमेकांना समांतर आहेत. त्यामुळे प्रकाश किरण हवेतून काचेत जाताना स्तंभिकेच्या दिशेने वळतात व काचेतून हवेत जाताना स्तंभिकेपासून दूर वळतात. ही दोन्ही विचलनं विरुद्ध दिशेमध्ये आहेत पण समान आहेत. समजा आपल्याकडे अशी एखादी लादी असेल जिच्या दोन बाजू एकमेकांना समांतर नाहीयेत, तर काय होईल? तुमच्या लक्षात येईल की अशा लादीचे सगळ्यात सोपे रूप म्हणजे आपल्याकडे असलेला काचेचा लोलक, ज्याला आपण प्रिझम असे म्हणतो. हा त्रिकोणी लोलक जो आहे त्याचे एकूण 5 पृष्ठभाग आहेत. त्यातले 2 त्रिकोणाकृती आहेत तर 3 आयताकृती आहेत. यातल्या एका पृष्ठभागावरती प्रकाश किरण पडले आणि दुसऱ्या पृष्ठभागातून ते बाहेर पडले तर हे दोन पृष्ठभाग एकमेकांना छेदताना आपल्याला या लोलकात दिसतात. न्यूटनने हा प्रयोग पहिल्यांदा केला आणि जगातल्या अत्यंत प्रसिद्ध आणि मूलभूत प्रयोगांपैकी हा प्रयोग एक मानला जातो. ह्या ठिकाणी न्यूटनच्या एक वेगळीच गोष्ट लक्षात आली की इथे प्रकाश किरण ज्या वेळेला हवेतून काचेच्या लोलकात प्रवेश करतात त्यावेळेला ते स्तंभिकेच्या दिशेने वळताना किंवा विचलित होताना दिसतात. नंतर अर्थातच ज्या वेळेला ते काचेतून हवेमध्ये परत प्रवेश करतात त्यावेळेला ते स्तंभिकेपासून दूर जाताना दिसतात. न्यूटनने जो प्रयोग केला त्यामध्ये त्याने पांढरा सूर्यप्रकाश हा या पद्धतीने काचेच्या लोलकातून जाईल अशी व्यवस्था केली होती. आणि आश्चर्याची गोष्ट अशी, इथे आपल्याला दिसतंय त्याप्रमाणे असा प्रकाश किरण ज्या वेळेला काचेच्या लोलकामधून बाहेर पडतो त्यावेळेला तो पांढरा राहत नाही, तर त्याच्यामध्ये अनेक रंग आपल्याला दिसतात. याचा अर्थ असा झाला की प्रकाश हा मुळातच अनेक रंगांचा बनलेला आहे आणि प्रत्येक रंगासाठी अपवर्तनामुळे होणारे विचलन हे वेगळे आहे. येथे आपल्याला तांबड्या रंगापासून जांभळ्या रंगापर्यंत अनेक रंग दिसतात. ता, ना, पी, ही, नी, पा, जा असे 7 रंग वेगळे झालेले आपल्याला इथे दिसतात. म्हणजे हा जो पांढरा प्रकाश आहे, सूर्यप्रकाश आहे, तो ह्या रंगांपासून बनलेला आहे आणि जेव्हा काचेच्या लोलकामधून अथवा एकमेकांना छेदणाऱ्या पृष्ठभागामधून प्रकाश किरण जातो तेव्हा हे रंग व्यक्त होतात. ह्याला प्रकाशाचे अपस्करण किंवा डिस्पर्जन असे म्हणतात.